ग्रामीण भागातील खेड्यांचं शहरीकरण झाले आणि या शहरामुळे जुनी परंपरा कुठंतरी हरपत चालली आहे. बलिप्रतिपदा म्हणजे पाडव्याच्या दिवशी खेडेगावात गुरांना पहाटे अंघोळ घालून, रंग लावून, शिंगांना फुगे अथवा चवरे घालून सजवले जाते. ओवाळणी करून गावाबाहेर वेशीवर पेंडा पेटून पेटत्या पेंड्यावरून हाकलले जाते. यावेळी काही गावातून ढोल ताशे वाजवले जातात. यानंतर झुंजीचा थरार पाहायला चाहते गर्दी करतात. अशीच ही जुनी परंपरा वाडा तालुक्यातील कुडूस, पष्टेपाडा येथे पाहायला मिळाली.